हा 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 कटर मशीन. तर नमस्कार मित्रांनो, मी मॅडेंजरकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर आज काय असा स्पेशल नाही, रोजच्या प्रमाणे जा काही दिवसभरात होईत तर तुमका मी दाखवणार. तर आत्ताच माझा भाऊ सोनू म्हणजे सुमित माका बोललो की काजी भाजूया. तर पत्र्यावरती गावच्या ठिकाणी पत्र्यावरती काजी कसे भाजतात आणि कुठच्या प्रकारचं पत्र असता आणि चुलीवरती ते कसे काजी भाजतात ते आम्ही फक्त त्या तुमका थोड्याच वेळात दाखवीन आणि थोडक्यातच दाखवीन. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. बॅक कॅमेऱ्यातनं मी तुमका सगळं दाखवीन. तर तुमका आवाज येतच असतो पत्र्यावरती काजी टाकता तो भाव. तर चला मग दाखवते तुमका. तर हे बघा एवढीशे काजी आहेत. माका वाटतं हे एक 2 किलो काजी असतील. तर हे बघा, तर हे माझा भाव, मोठो भाव. हात दाखव रे जरा वरती बघ. आणि हे बघा तुमका दाखवते खाली जाऊन. ही आमची चूल छोटीशी आणि पत्रो बघा, हे पत्रो. आणि पत्र्याक होल पाडूचे लागतं तर त्यांनी ते कोयत्यान होल पाडवलेले असतात. तर बघूया कशा प्रकारे काजी भाजले जातात. आणि हा आपला घर मामाचा. आणि आपला मित्र दिनेश पाबरेकर मुंबईतून आलाय खास इथे गावात आकाशच्या घरी. काल हा होता मासे पकडायला. मासे पकडण्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसला असेल. तर ही घराची पुढची साईड काम चालू आहे, कलर काम वगैरे काम चालू आहे. बघा तर बघा गावच्या ठिकाणी कशी घरं असतात. आणि हे आमच्या मामाला झाडं लावण्याची खूप म्हणजे काय बोलतात छंद आहे झाडांचा. त्याला झाडं लावणे, बाग वगैरे अशी बनवणे. तर इथे झाडं होती, खूप सारी झाडं होती, पण आता ती मरून गेली. अशी झाडं होती हे बघा. आणि आमचा जुना घर ते झाल्यानंतर हे बांधलं. हे बघा, हे आंबाड्याचं झाड, आंबाडे पण लागले आहेत त्याला बघा. आणि सीताफळ इथे आपला एक माड आहे, इथे 2 माड आहेत हे बघा. वर आग लागली. फुटली काय पाहिजे? हा फुटली पाहिजे का? फुटतात का ते? फुटले की समजायचे की झालं. फुटली नाही, थोडी थोडी काळी झाली ना. मिक्स कर ना, मिक्स कर. असे हो दे, पेटली तरी चालत आतमध्ये. आज काय मारतात वाटतं भाजून काय चार भाजले. ब्लॉग उठा
तर हे बघा काजी भाजताना जर भाजूची असेल काजी कोणाक तर नाही बोलला तरी 4 फूट लांब काठी आपल्या हातात असली पाहिजे. म्हणजे हे बघा दादाच्या हातात असा तर लांब राहूनच काही राहला तो बघा तुम्ही 4 फूट लांबच राहला. तर लांब राहूनच ते काजी मिक्स करायचे काठीने, कारण की त्याचा जो डिंक असतो हे बघा आता तुम्हाला दिसेल पुन्हा ते बघा. आदर डिंक समजा अंगावरती उडला किंवा डोळ्यात जर उडला तर प्रॉब्लेम होऊ शकतो ती बघा. त्यामुळे सावकाश करायचं काम ते काय करायचं आहे ते. गावची लोक बरोबर करतात पण मुंबईवरून आलेले लोक शाणी बनायला जातात आणि मग काही पण करून बसतात, जगून घेतात. तर मुंबईच्या लोकांसाठी खास सूचना की हे बघा एवढा लांब राहूनच ते काठीने मिक्स करायचे. मिक्स म्हणजे परतून घ्यायचे इकडे तिकडे. झाले झाले होत जास्त करपले की मग बाद लागणार. लागले होत पात्राव झाले होत दादा मी सांगताय झाले. तो पत्र ढकल हा एवढा नाही ठेवायचा, ह्याच्या अगोदर काढू घेऊ जरा हातान चोळ. कटर मशीन कसं दादा घेतलंय. तर हे बघा पहिल्याच ट्रिपमध्ये पहिल्याच फेरीत जर आमका करपले असे वाटतं तर बघूया. करपले रे पकड दाखव हातात दाखव पकड काय. तर हे बघा करपले आहेत काजी. जरा चांगला काम कर रे. मुंबईत पाठवूचे आहेत. मुंबईला कशी बघतो करपले रे ते नाही बघ. मम्मी बोलते करपले म्हणून मम्मी कुठे आली. तर हा बघा दुसरा राऊंड. पेट पण घेतला ही काय आली आता सांगेल नाही. तरी काढत नव्हतो आम्ही सांगितलं म्हणून काढला. आग पेटली ना ढवळायची असे पटकन लगेच माती टाकायची. पाणी नाही मारायचं. पाणी नाही मारलं नाही माती टाकायची. माती कांडेला म्हणजे बोटीवर असता म्हणून अंदाज नाही बघू काय तिकडे कुठे आग तिकडे येते एक बघ एवढे नाही करपायचे. कोणाक दाखवतं फेमस व्हाल तुम्ही. झाली बरोबर झाली. खायची मधले मधले हा झाले दाखव. रागर चांगला निघाला. घेतलाय एंट्री तुझी झाली आता. मारे ना धरून लाद्या घातल्या नाही कधी सुरेश भाऊ. हा कोण आता थोड्या वेळात टाकू सांगू. आमच्या गावचा एमसी स्टँड हात दाखव. रॅप मंदार आहे. परत एकदा ढवळ चांगलं ढवळ. नको थांब. बस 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 चल उडव उडव उडव. हा गणपती बाप्पा.
हातांचोळ लोळी आणि आधीच्या हात घेऊन जा त्याचे. आता सोड. हळद लावशी. नशीब तो काय अर्धे पुढे जाऊन खाल्ले तुझे बसल्या कोण कोणी? सिद्धू ना? त्याला नाही माहिती. बरोबर तुला. खायचे 50 किलो भाजूची हे भाजल्या ना वाटतं आज नाही होत मार काय भाव काय पाहिजे तुला हा बघ भया मुन्ना दे त्यातले 2 मला थंड झाले. डब्बा फोड हे काय त्याचं काय करलं ते आता शेती जाती नदीत आणलं. कोण आहे ना पिऊ अरे देवा पांडुरंगा. बँडेज पट्टी हा काय घे तुझ्याकडे आता राणीचा हात कापला ते शोधा होतं. आम्ही येऊन पाणी म्हणे काढले आणि लोक गेले विचारू द्या असं म्हणता आम्ही सांगितलं सगळे नाही पडत कशा कामात ना रे तुझ्या करतात ते आता कॉला लावतात नाही ते कॉला लावून तो घरात जाणार आता म्हणजे तिथे सरळ ठीक आहे ना हा चल उद्या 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 करू काय न करू शकतो ओके ओके मी थँक्यू मी काय करणार आहे हाणलंय ना होत नाही ते आता ते पडू काढत नाही ढीक मारून ठेवणार आणू सोनू काय मी घेणार नाही तुम्ही चांगला तो पडून बाजत होतो म्हणजे तुम्ही चांगला उतरा मग उतरतो हा तसा थिंकिंग काय होईल हा करू तर चला मग मित्रांनो शेवटचा राऊंड आणि ह्या राऊंड झाल्यानंतर आम्ही जातो आता खेळू ओरम क्रिकेट तर चला मग बघा असा मग ते बॉम्ब स्फोट होतले ब्लॅक लांब राहायचा लागताना जवळ राहायचाच ना अजिबात राहायचं नाही जवळ एवढा लांब तेवढा सेफ मध्ये तर बघा बॉम्ब स्फोट बघा कधी जर समजा डोळ्यात जर उडला तर लय डेंजर असतं झाले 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 उडव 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 काय था अरे बाहेर काढते चला मग